पुन्हा एकदा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सूरज. आज अगदी नवीन ठिकाणी खरं तर आपल्याला जायचं होतं. रात्री भरपूर लेट झाला होता, त्याच्यामुळे उशीर झाला. त्याच्यामुळे 3 आकड्यामध्ये खरं तर गाडी आपल्याला धावावी लागली. त्याच्यानंतर देवराज मिसळ हाऊसमध्ये पोहोचलो. नाश्त्याची तर भूक होती, नाश्ता केला, मिसळवरती ताव अगदी जाम मारला, पोट भरून मिसळ खाल्ली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्या दिशेने चाललो. मैदानाच्या आतमध्ये पोहोचलो. तर एवढे फास्ट मित्रांनो, मी 3 आकड्यामध्ये गाडी पळवली ना, तर मैदानावरती अगदी आयोजक सुद्धा पोहोचले नव्हते. त्याच्या अगोदर मी पोहोचलेलो आणि मग आले. त्यानंतर सगळे सुरळीत केलं. कॉमेंट्रीला डायरेक्ट बसलो. आपली रॉयल एंट्री अगदी पहिल्यांदाच गेलतो, सगळे फॅन झाले आपले. त्याच्यानंतर आपला जुना मित्र अगदी 9 महिन्यांनी खरं तर आम्ही भेटलो होतो. सुमित आला आणि सुमित म्हटलं, सर खरं तर चेहऱ्यावरती सनस्क्रीन लावली पाहिजे. आज थोडासा तुमचा कलर देखील काळा झालाय. बरं म्हटलं, काळा आहे मी म्हणून तर गोऱ्या माणसांना किंमत आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, ही सनक्रीम आहे. तुम्ही फेअर अँड लवली लावत असाल, पण सूर्यदाईकडे सनस्क्रीन लावल्यावर बघा कसा चिकनी चमेली खरं तर या ठिकाणी. त्यानंतर येऊ म्हटलं ब्लॉकमध्ये ये. नाही म्हटलं, माझी गर्लफ्रेंड बघल, मी आंघोळ केली नाही. त्याच्यानंतर आयोजक आले. आयोजकांकडे खरं तर आपण माईक सोपवला आणि थोडासा आराम केला. सर म्हटले की भरपूर दूरहून प्रवास केला, तुम्ही आराम करा. मग आरवी बॉस सरांनी काय केलं, सर काय म्हणतात, पोरांनी सर लाईव्ह जे पैसे उधाळ माधाळ केले ना, तर आता आहे ना टॉप 5 मध्ये महाराष्ट्रात आमचं नाव असतं आरवीबॉसचं पैसे बाबतीत. निम्मे पैसे तर त्याच्यानंतर पुन्हा एकदा इथे आलो तर याचं काय मंत्रमुग्ध करायचं चाललेलं, कारण की एवढ्या गर्लफ्रेंड भावनी पाठवल्यात ना, कोणाला सोडणी दे नाही. त्याच्यानंतर आपल्याला खरं तर भरपूर लेट झाला होता, जायचं होतं, दूरवरून आलो होतो. संध्याकाळी पोचलो घरी. आमची टोळी आली आणि टोळी म्हटली, चला आज आयरेश्वर विद्यालयामध्ये आयरेमध्ये खरं तर डान्स पाहायला मिळेल आणि स्नेहसंमेलन होतं, त्याच्यामुळे आम्ही पोचलो. तमाम प्रेक्षकांची गर्दी आणि त्याच्यानंतर जाताना अगदी आपला बिग फॅन आसिफबाई भेटले. आसिफबाई म्हटले, थंडीचा कडाडा आहे सूरज, भरपूर थंडी आहे. येस, मी झोपतो, तू पण झोप. थँक्यू.